मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनल अमित व्लॉग्स अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारची ती घंटाही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच मिळतील. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी शॉर्ट राईडसाठी जात आहे, म्हणजे नेरूळला जातो आहे. तर म्हटलं आपला पहिला मोटो व्लॉग बनवावा. तर चला तर मग हा मोटो व्लॉग पाहूया आपण. मित्रांनो, नेरूळ इकडनं 64 किलोमीटर आहे. मला तरी दीड 2 तास तरी लागतील. आता सकाळचे 9:30 वाजता आहेत. बघूया किती वाजेपर्यंत पोहोचेल. 11 11:30 पर्यंत पोहोचेल. तर पाहूया, येऊया, थोडा मजा करत जाऊया. काय बोलता? चला तर मित्रांनो, आता निघूया. निघायची तयारी झाली. चला मित्रांनो, तर निघूया आता. सगळी तयारी झालेली आहे. बघूया किती वाजेपर्यंत पोचतो. तर सिटीतनं बाहेर पडायलाच वेळ लागेल. आणि इकडचे रस्ते, खड्डे बघूया. बस पुढे घोडबंदरला ट्रॅफिक नसू दे. ट्रॅफिक असेल तर वांदे होतील आपले. जाताना एक फ्यूल ब्रेक घ्यायचा आहे आपल्याला. फ्यूल भरायचं आहे. सिग्नल लागला आहे, बघितलंच नाही. चला.
ॲक्च्युली मी सकाळी 7 वाजता निघणार होतो, पण त्या आईला उठलोच नाही. रात्री उशिरा झोपलो, एक व्हिडिओ एडिटिंग करत होतो, त्याच्यामुळे उशिरा झोपलो. 2-2:30 वाजता झोपलो. त्याच्यानंतर सकाळी 6 वाजता उठायचं होतं मला. 6 वाजता उठून 7 वाजता निघणार होतो. त्या आईला उठलोच नाही. होतं असं काय. मला ओहो पोचलो बाबा, लवकर बाहेर तर आलो, हायवेला आलो. आता समोर पोलीस चौकी क्रॉस केल्यावर समोर आपल्याला हायवे दिसतो. तो हायवे आपण क्रॉस हायवेवरून आपल्याला राईट मारायचं आहे ब्रिजच्या खालून. चला आपण इकडनं आता राईट मारूया. तर हा लागला आपल्याला अहमदाबाद हायवे. चला पुढच्या पेट्रोल पंपाच्या इथे आपण थांबूया. जो पेट्रोल पंप लागेल तो बघूया कोणता, कारण आपल्याला पेट्रोल भरायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला नाही तर गाडी पोचणार नाही तिथपर्यंत. आता अशा टायमाला निघालोय मी की ऊन थोड्या वेळात आता लागणार आहे, मजबूत एकदम जबरीवालं. हा आला आपला पेट्रोल पंप. इथे आपण थांबूया. लेट्स गो. मित्रांनो आपला फ्यूल ब्रेक झालेला आहे, म्हणजे पेट्रोल भरून झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट ठाण्याला थांबणार आहोत. तर चला तर आपण जरा आता पटापट जाऊया, नाहीतर आपल्याला हे ऊन खाऊन टाकेल. चला पटापट, आता ऊन आपली वाट लावून टाकणार. तरी म्हटलं हवा डायरेक्ट तोंडावर कशी लागते. वरची ग्लासच नाही लावलेली मी. वा वा भाई वा.
कर बाबा, ट्रॅफिक नसू दे, एवढं गाड्या का दिसत आहेत, ट्रॅफिक काय नाही नाही नशीब नाही तर ट्रॅफिक असतं तर आपली वाट लागली असती, वाट बोलत वाट. ट्रॅफिकच्या अगोदर आपण जाऊया, काय बोलतो मित्रांनो? इकडनं आपण राईटनं जाऊया, लेफ्टनं जायचं, चला राईटने जाऊया, पुन्हा लेफ्ट घेऊया, लेफ्ट घेतला, चला. आता इथे रिक्षावाला थोडा पुढे गेला तर आपल्याला झालं जागा केला त्याने आपल्यासाठी. आपण पुढून लेफ्ट मारणार, लेफ्ट. आपण पोचलो घोडबंदरला, या घोडबंदरला पोचलो. मित्रांनो, कसा वाटला हा पहिला आपला मोटो व्लॉग? मित्रांनो, तुम्हाला आवडला असेलच. तुम्ही विचार करत असाल की नेरूळला जायचं सांगून ठाण्यापर्यंतचाच व्हिडिओ दाखवला. तसं नाही आहे. ॲक्च्युली झालं असं की मी ठाण्याला पोचलो
रेकॉर्डिंग बंद करून पुन्हा चालू केली आणि मी बघितलंच नाही की बॅटरी लो आहे आणि मी नेरूळला जाईपर्यंत बडबड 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 करतोय. मला माहितीच नाही रेकॉर्डिंग नाही होत आहे ना काय, नुसता बडबड करत जातोय. आणि तिकडे गेल्यावर जेव्हा मी कॅमेराकडे बघितलं, अरे बापरे, तर रेकॉर्डिंग झालीच नाही. सर्वात मोठा पचका झाला मित्रांनो. हसू नका, हसू नका. होतं असं, पहिलाच मोटोव्लॉग आहे ना, हो सवय होईल सगळं करायचं. मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी किल्ल्यावर व्हिडिओ बनवतो, ब्लॉग्स बनवतो, ट्रॅव्हल ब्लॉग बनवतो आणि हा पहिला आपला मोठा ब्लॉग आतापासून चालू केला आहे आणि DIY रिलेटेड व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो आपला चॅनल नक्की पहा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. आणि लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा, कारण या तुमच्या मित्राला तुमचीच साथ आहे. तोपर्यंत बाय बाय.